आणि सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. भगवंतांच्या चरणी वंदन करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. सुरुवात करणार आहोत 6व्या अध्यायाला. 6वा अध्याय असणार आहे अष्टांग योग. तर या कर्मयोगामध्ये आपण आहोत. कर्मयोगाच्या टप्प्यामध्ये थोडीशी उजळणी कालच्या अध्यायाची. खूप सुंदर अध्याय आहेत सगळे. प्रत्येक अध्यायाचं महत्व वेगळं आहे. जसं म्हटलं की पहिले 6 अध्याय कर्मयोग सांगतायत. कर्मयोगातून भक्ती, कर्मातून भक्ती, कर्मयोग. जे कर्म भगवंतांशी जोडलं जातं तो कर्मयोग. म्हणून भगवंतांनी सांगितलं की कर्म संन्यास नाही. मग फक्त त्या भौतिक गोष्टी कुठेतरी अडथळा बनता आहेत आपल्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये, म्हणून फक्त त्या सोडून द्यायच्या. पण तिथे भगवंतांचं नाव कुठे, तिथे भगवंतांचं स्मरण कुठे, मग ते कुठेतरी अपूर्ण वैराग्य जे आपण बघितलं की त्याला कुठेतरी फलगू वैराग्य म्हटलं जातं. पण हेच युक्त वैराग्य कसं, की भगवंतांचं जे आहे ते भगवंतांसाठीच वापरलं जातं. मग जे काही आहे, ज्या काही गोष्टी भौतिक जगतातल्या आहे, भगवंतांची शक्ती आहे, भगवंतांनीच बनवलेलं आहे. आणि म्हणूनच या भगवंतांसाठीच वापरणं, भगवंतांच्या सेवेसाठी वापरणं. म्हणून कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि असं हे कर्म कशा प्रकारे, की स्वतःच्याही कर्माचा ज्यांनी कधी द्वेष केलेला नाहीये, असं निष्काम कर्म, की या कर्म फळांचा त्याग करून त्या फळांची अपेक्षाही केलेली नाही. आणि असं कर्म, जे कर्म भगवंतांसारखं, ज्यांनी भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे, ज्यांचं जन्म आणि कर्म जे अजन्म आहेत, प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत, आणि ज्यांचं कर्म सगळं केलंय, सगळ्याची निर्मिती केलीये, पण सगळ्यापासून अलिप्त आहेत. कुठल्याही भौतिक मायेचा त्यांच्यावरती प्रभाव नाहीये, तर त्या मायेला तेच नियंत्रित करतायत, कारण ते आध्यात्मिक आहेत. म्हणून भगवंत आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक आहोत. म्हणून ज्या वेळेला भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तुला 4थ्या अध्यायामध्ये तुला आठवत नाहीये, पण मला निश्चित आठवते तू त्यावेळेला कोण होतास. आणि म्हणूनच त्यावेळेला तूही तिथे उपस्थित होतास, परंतु ते तुला आठवत नाहीये, कारण तुझी इंद्रिय तितकी सक्षम नाहीये. कुठेतरी ती सदोष आहे, कुठेतरी त्या मर्यादा आहेत, आणि म्हणूनच ती तुला ते आठवत नाही. पण परंतु भगवंत आध्यात्मिक आहे. आणि म्हणून अशा निष्काम कर्मातून, कसं कर्म, तर निष्काम कर्म, जे आपण हरिदास ठाकूरांचं उदाहरण बघितलं काय, की कशा प्रकारे एका वेश्येचं सुद्धा परिवर्तन केलं जातं. लवमात्र साधू संगे, की अतिशय थोड्या काळ, मग ती वेश्या पहिल्या दिवशी येते तशीच निघून जाते, दुसऱ्या दिवशी येते वाट बघते तशीच जाते, तिसऱ्या दिवशी मात्र तिचा कुठेतरी तिला तिचा पेशन्स संपतो, आणि मग तिच्या धीर संपल्यानंतर मात्र ती हरिदास ठाकूरांकडे जाते आणि विचारते, इतकं काय तुम्ही काम करताय, की जे माझ्यासाठी लोक ताटकळत उभी राहतात, तर तुम्ही मला कसं काय ताटकळत उभं केलं, असं तुम्ही काय करता आहात. आणि मग हरिदास ठाकूर उत्तर देतायत की ह्याच प्रश्नाचं मी उत्तर देतो होतो, आणि मी जे कर्म करतो आहे, मग भगवंतांबद्दलची सगळं स्तुती सांगितली जाते, आणि मग या त्याग कर्माचा, त्यागाचं महत्व सांगितलं जातं. निष्काम कर्म प्रत्येक, मग ज्याविषयी हरिदास ठाकूर त्यांना मार्गदर्शन करतात, हे सर्व काही ऐकून भगवंतांविषयी जाणून ती वेश्या, तिचं परिवर्तन होतं, मनाचं परिवर्तन होऊन तिथेच तुळशी वृंदावनापाशी ती स्वतःचं मुंडन करून ती तिथेच नामस्मरणाला बसलेली आहे. आणि अशा प्रकारे ती शरण जाते हरिदास ठाकूरांना आणि त्यांची शिष्या बनते. इतकं ट्रान्सफॉर्मेशन जे आपण आपल्या प्रभुपादांकडून बघितलंय, ज्यांनी निष्काम कर्म केलंय. कारण कृष्ण भावना मनामध्ये होती, परंतु खिशात काही नव्हतं हो, किंवा तिथे रिसीव्ह करायलाही कोणी आलेलं नव्हतं. खूप आलपेक्षा सहन केलेल्या आहेत, खूप सहन, सगळ्या गोष्टी दुःख सहन करत, परंतु त्याच्यातून काय निष्काम निष्काम कर्म, कारण कुठल्याही फळांची अपेक्षा नव्हती. प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना रुजवायची होती. आणि म्हणूनच अशा प्रकारचं कर्म हे कर्म बंधनापासून मुक्त ठेवतं. कुठल्याही त्या कर्म फळांच्या, ज्या कर्माची गुंतागुंत, मग जी कथा आपण जाणली, ज्या ब्राह्मणाची कथा जाणली, की ही कर्माची गुंतागुंत समजणं खूप कठीण आहे. ज्या नृगराजाची गोष्ट आपण ऐकली, की जो कर्मकांडामध्ये अडकलेला असतो त्याला सरड्याचा जन्म मिळतो, आणि मग त्या सरड्याचा जन्म मिळाल्यानंतर जेव्हा कृष्णाच्या काळामध्ये, जेव्हा कृष्ण
कृष्णाची मुलं जेव्हा त्याला बघतात आणि मग त्याला जेव्हा स्पर्श होतो कृष्णाचा, तेव्हा त्याला मोक्ष मिळालेला आहे. पुन्हा एक जन्म घ्यायला लागतो आणि मग त्याला मोक्ष मिळतो. अशा प्रकारे या कर्मकांड ते कर्मयोग आपण बघितलाय आणि म्हणूनच अशा या सर्वोच्च कर्माला, म्हणूनच मग या सगळ्याचं जाणून, या सगळ्याला जाणण्यासाठी मग हे कर्म जे आपण 4थ्याही अध्यायात बघितलं, कर्म विकर्म अकर्म हे सगळं तद्विधी प्रणिपातेन एका उत्तम गुरुकडून जाणून मगच ते आपण त्या प्रकारे कर्म करणं हे किती आवश्यक आहे. त्या कर्माचं, त्या कर्माला कशा प्रकारे करायचं हे जाणण्यासाठी त्याच्याबद्दलचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. हे ज्ञान कोण देऊ शकेल? ज्याला दृष्टांत झालेला आहे, ज्या प्रत्यक्ष भगवंतांनी ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून विद्या संपादन केलेली आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात तद्विधी प्रणिपाते. आणि मग कालच्या अध्यायामध्ये सुद्धा शेवटी आपण जाताना की ज्या भगवंतांचं सर्वोच्च नियंत्रक जे आहे, जे शांतीसूत्र आपण बघितलं की कशा प्रकारे भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत, ते सच्चित आनंद आहेत. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे भगवंतांचं कर्म करतायत आणि ज्यांनी भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे, ते पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये निश्चितच येत नाहीत. त्या मुक्तीच्या मार्गाला, त्या कर्म बंधनामध्ये ते अडकत नाहीत आणि मग निश्चितच त्या भगवत धामाच्या मार्गाला ते मार्गस्थ होतात. जेव्हा जीर्ण देह या पृथ्वी तलावर टाकला जातो, जेव्हा म्हणजे काही मृत्यू ज्याला म्हणतो, आणि म्हणूनच या एका देहाला टाकून मग पुन्हा तो आत्मा या भौतिक जगतामध्ये अडकत नाही आणि मग जन्म मृत्यू जरा व्याधी याच्यात न अडकता तो भगवत धामाचा मार्ग अवलंबतो. अशा प्रकारे ज्ञात्वा माम शांतीम गच्छती, हे शांतीचं सूत्र आपण जाणलेलं आहे की भगवंत कशा प्रकारे, भगवंतांचे सवंगडी बघितलेले आहेत की जो स्वतःला, स्वतःचं मन आणि बुद्धी सगळं केंद्रित करतो आहे, तो निश्चितच त्या मुक्तीच्या मार्गाचा विचार करतो. आणि म्हणूनच जो कर्मबंधनात, जो त्या कर्मफळांच्या अपेक्षेमध्ये राहत नाही, तो निश्चितच त्या कर्मबंधनातून मुक्त होतो आणि त्या मुक्तीच्या मार्गाचा विचार करू लागतो, जे आपण आधीच्याही अध्यायात त्याचा उल्लेख वारंवार ऐकलेला आहे. अशा या शांती सूत्राला जाऊन आपण पुढे त्या भक्ती योगाच्याच टप्प्यावरती, आपण ज्या कर्मातून आपण भक्ती बघितलेली आहे, मग आज आपल्याला त्याच कर्मयोगातला शेवटचा टप्पा म्हणजे अष्टांग योग बघायचा आहे. मग ज्या ज्ञानातून आपल्याला हे जाणवतंय आणि ज्या ज्ञानाला घेऊन भगवंतांनी सांगितलं मिथ्याचार नको, तर हे ज्ञान आजमावायचंय, हे ज्ञान आत्मसात केलेलं ते आचरणात आणायचं आहे. आणि म्हणूनच त्या ज्ञानाचं आचरण असं की कशा प्रकारे मग अष्टांग योग साधला जातो आणि ते किती शक्य आहे, हे आजच्या युगामध्ये तर विचार करणं सुद्धा शक्य नाहीये. ज्या द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाला ते अशक्य वाटलं आणि त्यांनी भगवंताला त्याचं कारण विचारलेलं आहे. अशा या अष्टांग योगाला आपण थोड्या सविस्तर रूपामध्ये जाणणार आहोत. त्याच्यामध्ये प्रगती करणे म्हणजे काय आहे, अष्टांग योगाचे 8 टप्पे काय आहेत, कशा प्रकारे मनाला संयमित करता येतं आणि मग जो या बाबतीमध्ये अयशस्वी होतो त्याचं काय होतं. अर्जुन भगवंतांना विचारतायत की मग जो प्रयत्न करतोय या मार्गावरती येण्याचा, पण कुठेतरी तिथे अयशस्वी होतोय, पूर्णपणे त्या मनाला नियंत्रित करून त्या योग, ज्या अष्टांग योगामध्ये पूर्णपणे यशस्वी होऊ शकत नाही, तो अर्ध्याच टप्प्यावर किंवा अयशस्वी होतोय, त्या योगाचं स्थान काय आहे. मग त्यांचंही कुठे नुकसान होत नाही, भगवंतांनी त्याही विषयी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच या कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग यापेक्षा हा भक्तीचा मार्ग कसा काय लिफ्ट सारखा आहे. युक्त तमो मना, युक्त तमो मतः, कशा प्रकारे सगळ्यात श्रेष्ठ हा मार्ग मुक्तीचा सांगितलेला आहे. मग आपण योग म्हणजे काय हे आधी पण जाणलं. योग म्हणजे योगा नाही, कुठेतरी मग या भौतिक जगतामध्ये आणि अशा प्रकारे हे कुठेतरी अघोरी प्रकारकडून स्वतःच्या जीवाला, जीवात्म्याला, त्याचबरोबर परमात्म्यालाही छळणं आहे. हे अघोरी कृत्य आहे, त्याला योग म्हणेल का कोणी? कारण हा सगळा योग आहे, हा शारीरिक गोष्टींशी निगडीत आहे. माझ्या शरीराला, मग आजकाल जे तथाकथित, मग तुम्ही शरीराला व्यायाम देणं निश्चितच आवश्यक आहे. पण त्याचं ध्येय काय आहे? मनाची एकाग्रता आणि ते मन कशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये गुंतवायचंय. परंतु तिथे कुठेच कृष्ण नाहीये, कृष्ण मिसिंग आहे या सगळ्यामध्ये. मग काय, कसा काय तो योग झाला? मग हा योग आहे का? तर नाही, हा शारीरिक सगळा आहे. हे सगळे स्वतःला बघा दारूच्या बाटल्या घेऊन हातामध्ये योग करतायत, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलेल्या या गोष्टी आहेत सगळ्या. मग याला योग म्हटलं जाईल? नाही, हे सगळं शारीरिक व्यायाम आहे. आणि जे आपण या भौतिक जगतामध्ये बघतो आहोत की शरीराला मग कशा प्रकारे इवन
हिरण्यकश्यपूनी सुद्धा कशा प्रकारे इतकं अघोरी प्रकारचं ते धारणा केलेली, सॉरी, अघोरी प्रकारचं असं ते तप केलं होतं की ज्या तपामध्ये मग त्याच्या कशा प्रकारे ते की भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी ते केलं होतं, पण त्याचं इंटेन्शन काय होतं की मला तिन्ही लोकांचं राज्य स्वामित्व हवं आहे. त्या इंटेन्शन खाली, त्या उद्दिष्टाखाली हे सगळं कर्म केलेलं होतं आणि तो अष्टांग, तो जे काही तप केलेलं होतं. आणि अशा प्रकारे हे जे चित्रात आपल्याला दिसतंय हे सगळे शारीरिक व्यायाम, की या शारीरिक गोष्टींना, शारीरिक घडणींना जाणून कुठेतरी मनाचं एकाग्रता आणणं आणि मग जे आजकाल आपण जे ट्रेंडी बघतो गोष्टी, की मग झूम, मग कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारचे डान्स स्टेप्स आहेत, मग झुंबा आहे, ह्यो त्यो बऱ्याच प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये आपण त्या शरीराला व्यायाम देत असतो, पण त्या मनाचं काय. आणि म्हणूनच मग या अष्टांग योगाला आपण थोडं जाणून घ्यायचंय. काय आहे अष्टांग योग? 8 अंगांचं मिलन. आणि या अष्टांग योगामार्फत काय जाणून घेणार आहोत? यम म्हणजे काय? मग हे 8 अंग काय आहेत? की जिथे भगवंतांशी जोडलं जाणं. मग ज्या भगवंतांशी, मग जो कर्मयोग आपल्याला कर्मातून भक्ती, ज्या निष्काम कर्माला आपण जाणलं, जे अकर्माकडे वाटचाल करतं, जे भगवंतांच्या भक्तीतून जे कर्म करायचे ते भगवंतांसाठी करायचंय, असं निष्काम कर्म जे अकर्माची वाटचाल दाखवतं, त्याच प्रकारे हा अष्टांग योग समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडलेलं दाखवतो. आणि म्हणून त्याचे हे टप्पे आहेत. यम, ज्याच्यामध्ये बाह्य नियम आहेत, नियम ज्याच्यामध्ये अंतर्गत नियम आहेत, आसन, कुठल्या प्रकारचं आसन असावं, कुठल्या कुठल्या उंचीवर असावं, काय नियम आहेत त्या बाबतीतले हे जाणावं. प्राणायाम, प्राणाचा आयाम, कुठेतरी श्वासोच्छ्वासावर नियंत्रण, श्वासावरती नियंत्रण. प्रत्याहार, भौतिक गोष्टींच्या पासून कुठेतरी विरक्ती आणि या सगळ्यातील संवेदना काढून घेणं. धारणा, अविचलित एकाग्रता, कुठल्याही प्रकारे मन विचलित न होता फोकस आणि तो अविचलित एकाग्रता. ध्यान शोषण म्हणजे ध्यानाला परिपूर्ण होऊन त्या ध्यानावरती लक्ष केंद्रित करणं आणि परिपूर्ण होऊन पूर्णपणे त्या समाधीस्थ अवस्थेत, सॉरी, समाधीस्थ अवस्थेत जाण्यासाठी ज्या मार्गातून जावं लागतं, धारणा, ध्यान, की ध्यान म्हणजे एकाग्रपणे, एकाग्रता कुठेतरी मनामध्ये आणणं आणि त्या मन आणि बुद्धीला एकाग्रपणे त्या गोष्टींवर, मग ज्या भूमध्याला आपण कुठेतरी केंद्रित करतो आणि तिथे सर्व शक्ती, सर्व एनर्जी एकवटून मग तिथे जे स्मरण केलं जातं आणि ज्या प्रकारे जे समाधीस्थ अवस्था गाठायचा प्रयत्न केला जातो, ती अत्यंत उच्चावस्था आहे. आणि अशा प्रकारे या 8ही अंगांना आपल्याला कुठेतरी संक्षिप्त, थोडक्यात म्हणजे थोडं विस्तारित स्वरूपामध्ये पण सुद्धा जाणायचं आहे. तर ठीक आहे. किरण प्रभूजींना मी सांगते, संजना माताजी आज नाही आहेत. किरण प्रभूजी काल मला म्हणालेले. प्रभूजी हँड रेज कराल? येस प्रभूजी. मी तुम्हाला को होस्ट करते प्रभूजी. येस, हरे कृष्ण प्रभूजी. धन्यवाद. तुम्ही काल म्हणालात म्हणून मग मी तुम्हाला को होस्ट केलेले. धन्यवाद. हरे कृष्ण. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि इतर करमणुकीच्या सवयीमध्ये संयम. आसन, कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. धन्यवाद.
अशा प्रकारे यम, नियम, आसन आणि प्राणायाम ह्या पहिल्या 4 टप्प्यांना जाणलेलं आहे. यम म्हणजे काय? कुठेतरी बाह्य नियम. कुठे असावं? कुठली जागा ती जिथे ध्यानाला बसायचं आहे, ती ध्यानाची जागा कुठे असावी? कशा प्रकारे ती सगळ्या लोकवस्तीपासून कुठेतरी दूर असावी, निर्जन ठिकाणी असावी आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण करता येईल अशी ती जागा असावी. आणि नियम म्हणजे काय? तर कशा प्रकारे आपल्या अंतर्गत ज्या सवयी आहेत त्यांना खाणं, झोपणं, काम करणं या सगळ्या सवयींमध्ये कशा प्रकारे नियमन आणता येईल. कुठेतरी शिस्त, शरीराला शिस्त लावणं आणि म्हणूनच या सगळ्यावरती नियंत्रण आणणं. आसन कशा प्रकारचं आसन असावं, कुठल्या उंचीवर असावं, कुठे असावं, कशा तऱ्हेने तिथे बसावं आणि कशा प्रकारे आपलं पूर्ण पोश्चर असावं, की एका नाकाच्या सरळ रेषेमध्ये कशा प्रकारे आपण मानेला ठेवायचं आहे आणि डोकं सरळ रेषेत असावं, स्पाईन इरेक्ट असावा, कशा प्रकारे पाठीचा कणा ताठ असून आणि मग नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल आणि दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझं ध्यान करा. कुठेतरी ती वासना, ज्या इच्छा आहेत, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा, त्या सगळ्यापासून मन आहे हो ते शेवटी. त्या मनाला एकाग्र करायचं. आणि म्हणून जो यज्ञ हा सत्ययुगामध्ये केला जायचा, ध्यानाचा यज्ञ. कारण त्या प्रकारे त्या सगळ्यापासून मुक्त करून त्या मनाला एकाग्र करायचं आहे आणि त्यानंतर मग प्राणायाम, ज्या प्राणाचा आयाम करायचा, की ज्या इनकमिंग आणि आउटगोईंग म्हणजे रेचक, पूरक, ज्या आतमध्ये येणारा श्वास, की आपण जे म्हणतो की श्वास उच्छ्वास, की जो श्वास आत घेतो आहे आणि जो बाहेर सोडतो आहे, त्याला एक लयबद्ध असा तो श्वास घेणं असावं. कशा प्रकारे पूरक करावं, कुंभक लावावं, मग रेचक करावं. ज्या प्रकारे आपण अनुलोम विलोम ही प्रक्रिया बघतो की डाव्या हाताने मग त्याच्यामध्ये ही सूर्यनाडी, उजवी ही सूर्यनाडी, डावी ही चंद्रनाडी, कुठेतरी उष्ण आणि शीत या गोष्टीला आपण समतोल राखला पाहिजे. म्हणून शीत नाडीनी सुरुवात करून उष्ण नाडीनी श्वास सोडून पुन्हा उष्ण नाडीनी सोडून श्वास घेऊन पुन्हा शीत नाडीनी सोडून अशा प्रकारे त्या अनुलोम विलोमनी कुठेतरी समतोल साधला जातो आणि अशाच प्रकारे या वेगवेगळ्या मग अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम असे निरनिराळे प्रकारचे प्राणायाम आहेत, ज्या प्रकारे आपण या श्वास आणि उच्छ्वास याला आपण कुठेतरी नियंत्रण करू शकतो आणि त्याला रिदमिकपणे त्याच्या हालचालीवरती आपण नियमतता आणू शकतो आणि अशा प्रकारे आपण त्याला कंट्रोल करू शकतो. आपण श्वासाचं आयाम करू शकतो, त्याला नियंत्रित करू शकतो. किती प्रकारे मग त्याचेही कुठेतरी पातळ्या आहेत, किती काउंट्स पर्यंत मग रेचक करावं, पूरक करावं, कुंभक लावावा. कुंभक मध्ये सुद्धा आंतर कुंभक, बाह्य कुंभक, श्वास घेतलेल्या स्थितीमध्ये कुंभक, श्वास सोडलेल्या स्थितीमध्ये कुंभक, अशा प्रकारे स्वतःच्या श्वासावरती नियंत्रण मिळवणं. श्वास उच्छ्वासावरती नियंत्रण आणि त्याच्यानंतर मग प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशा या पुढच्या पायऱ्या येतात. हरे कृष्ण प्रभूजी. ठीक आहे. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा 6.18 त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. असा हा प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी. धारणा, ध्यान आणि समाधी. प्रत्याहार म्हणजे कुठेतरी भौतिक अस्तित्व. मग अशा निर्जन ठिकाणी तर आलेला आहे की जिथे लोकवस्तीपासून स्वतःला दूर केलेलं आहे. मग मानसिक क्रियाकलापांना सुद्धा अंतर्धारणा त्याच्या मानसिक भौतिक अस्तित्वाच्या त्या इच्छांपासून कुठेतरी स्वतःला दूर ठेवणं, मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावणं, सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीमध्ये स्थित होतो, त्याला योग प्राप्त झाला. मग अशी व्यक्ती जी स्वतःला या सगळ्या इंद्रिय विषयांच्या सुखापासून कुठेतरी नियंत्रित ठेवती आहे, ती निश्चितच स्वतःला कुठेतरी त्या अतिरिक्त स्थितीमध्ये आणू शकते आणि त्यालाच योग प्राप्त झाला. मग हळूहळू त्या स्थितीमध्ये मग जी धारणा केली जाते की कशा प्रकारे मग त्या धारणा अवस्थेमध्ये या सगळ्याला जसं आपण इथे जाणलेलं आहे की
की अविचलित, मग ती एकाग्रता, इतकी मन कुठल्याही प्रकारे मानसिक आणि आंतरिक शारीरिक अशा प्रकारची ती सगळी एकाग्रता आणणं किती आवश्यक आहे. मग ध्यान म्हणजे एकाग्रता, इतकी एकाग्रता की ज्याप्रमाणे आपण एखादी दिव्याला वारा लागू नये म्हणून त्याच्यावर काच ठेवतो, तेव्हा ती ज्योत असती ती अगदी अगदी म्हणजे कुठेही डगमगत नाही, कुठेही हलत नाही. त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचं मन नियंत्रित आहे ते इतकं स्थिर झालेलं असतं मन, ते जराही डगमगत नाही. दिव्य स्वरूपाच्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतं. आणि असा माणूस कधीही डळमळत नाही, अगदी मोठ्या अडचणीतही, कारण पूर्णपणे त्यांनी स्वतःच्या मनाला नियंत्रित केलेलं असतं. भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे स्वातंत्र्य असते. कारण कुठेतरी जेव्हा या मनाला इतकी धीर मनुष्य, जे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जाणलं की तू शरीर नाही आत्मा आहेस, आणि त्यानंतर या आत्माला, मग जेव्हा या आत्म्याचा प्रवास हा बघितला, अविरत प्रवास, आणि मग जेव्हा मृत्यू होतो त्यानंतर सुद्धा मग आत्मा हा कापला जात नाही, जाळला जात नाही, या सगळ्या गोष्टी जाणणं त्या आत्मसाक्षात्कारी व्यक्तीला शक्य आहे. धीर मनुष्य अशा गोष्टींनी कुठेही डळमळत नाही. आणि म्हणून ती धीरता, ती मनाची स्थिरता, स्थैर्य, स्थिता, धीर मुनीची लक्षणं जी आपण जाणतो, त्या कासवाप्रमाणे कशा प्रकारे कासव आपल्या अवयवांना आत ओढून घेतो, त्याप्रमाणे त्या मनाला इतकं नियंत्रित केलं जातं. अशा प्रकारे ही अष्टांग योगाची 8 अंग यांचं मिलन करून त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत, म्हणजे भगवंतांशी जोडलं जातं. समाधीस्थ अवस्था ही सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवून त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी मन, बुद्धी आणि पूर्णपणे मन एकाग्र केलं जातं. आणि मग इथे विचारलंय की तुम्ही ही प्रणाली पाहून घेण्यास सक्षम आहात का? कारण अर्जुन स्वतः हा प्रश्न विचारतोय, जो अर्जुन नरनारायणापैकी एक आहे, जो कुंती मातेचा आणि कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे. कारण तो इतका सक्षम आहे, इतका योग्य धनुर्धर, उत्तम धनुर्धर, जो द्रोणाचार्यांचा शिष्य आहे, ज्याने पशुपशास्त्र जिंकलेला आहे, असा जो अर्जुन आहे, तो का इतका डळमळीत झालाय? तो आधीच त्याचं मन तर विषण्ण झालेलं आहे, त्यांनी शस्त्र खाली ठेवली आहेत. पण हे सगळं ज्ञान घेताना तो आता अर्जुन भगवंतांना म्हणतोय की हे ज्ञान भगवंतांनी सगळं अष्टांग योगाबद्दल सांगितलंय. पण अर्जुन भगवंतांना म्हणतोय, चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत् दृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. हरे कृष्ण प्रभुजी. हा, हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे, आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, असं हे मन, या मनाला नियंत्रित करण्याचा त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये पुरेपूर प्रयत्न केला जातो. परंतु अर्जुन कृष्णाला, भगवंतांना विचारतात की हे कृष्णा, हे मन इतकं चंचल, अशांत, जिद्दी आणि इतकं बलवान आहे, इतकं स्ट्रॉंग आहे, कारण त्याला वश करणं हे वाऱ्यापेक्षा सुद्धा, मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन पण या मनाला पकडू शकणार नाही. या मनाला नियंत्रण करणं हे वाऱ्यावर नियंत्रण करण्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. त्या द्वापार युगामध्ये अर्जुन भगवंतांना हा प्रश्न विचारतोय की ज्या द्वापार युगामध्ये यज्ञ, याग, पूजा अर्चा केल्या जायच्या आणि पवित्र मन अशी असली, तरी पण अर्जुन ज्या भौतिक जगतामध्ये होता, तिथे अर्जुन भगवंतांना विचारतोय की हे कसं शक्य आहे? मी माझ्या मनावर नियंत्रण करू शकत नाही, मी वाऱ्याला पकडू शकेन, पण मनाला नियंत्रण कसं करू? तेव्हा धन्य भगवान अर्जुनाला सांगतायत. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की निश्चितच ते कठीण आहे, पण अशक्य नाही. हे पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणं निश्चित कठीण आहे, पण त्याच्यात अशक्य असं काही नाहीये, जर उत्तम अभ्यासाने
त्याचा सराव केल्याने, अध्ययन केल्याने, ज्ञान घेतल्याने निश्चितच या गोष्टीला आत्मसात केलं जाऊ शकतं. ज्याचं मन मात्र बेलगाम आहे, मग त्या मनाचं कसं आहे बघा, त्या मनाचं त्या रिमोट कंट्रोल सारखं आहे. टीव्हीचा रिमोट कंट्रोल कसा असतो, मग टीव्ही समोर चालू आहे, त्या टीव्हीला रिमोट कंट्रोल आहे, मग आपण तो रिमोट कंट्रोल घेऊन त्या टीव्हीला बंद करू शकतो. तो रिमोट कंट्रोल नाही आपल्याला कंट्रोल करते. मग इथे तेच होतं, इथे रिमोट कंट्रोल मन झालंय आणि ते मन आपल्याला जर कंट्रोल करायला लागलं तर त्याचं मन हे बेलगाम आहे हो. कारण ते त्या मनुष्याला, आपल्याला मन कह्यात घेतंय. जे काही आपण मन सांगेल तसं जर आपण करायला लागलो तर मग कठीण होईल. त्या मनाला आवर घालणं निश्चित आवश्यक आहे. ज्या आपण दुसऱ्या अध्यायातल्या 3ऱ्या आणि 4थ्या अध्यायामध्ये आपण जाणलं, की ज्या मन, इंद्रिय आणि बुद्धी याच्यावरती कामवासना बसतीये, त्याच्यावरती त्याचं आच्छादन आहे. म्हणून या मनाला कुठेतरी ज्या दोऱ्या ज्या आहेत ना, त्या बुद्धीने ताणून अशा पकडल्या पाहिजेत हो. आणि त्याच्यासाठी हे आत्मसाक्षात्कारी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण त्या बेलगाम असलेल्या मनाला शक्य नाहीये. आणि म्हणूनच ज्याच्या मनावरती ताबा आहे, जो योग्य मार्गाने हा प्रयत्न करतो, त्याला निश्चितच when there is a will, there is a way. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी योग्य मार्गाने जो प्रयत्न करतो, तिथे यश हमखास आहे. तिथे यशाची खात्री आहे. जिथे इच्छा आहे तिथे मार्ग आहे आणि जिथे मार्ग आहे तिथे यश हमखास आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या मनावरती जो ताबा ठेवतो, त्या मनावरती ताबा असणाऱ्या व्यक्तीला हे निश्चितच शक्य आहे. कारण मन त्याचा शत्रू नसून मित्र बनवण्याचा तो प्रयत्न करतो. परंतु हेच तुम्हाला जर त्या मनावरती ताबा मिळवून त्याला शत्रुत्व मिळवायचं नसेल, त्याच्याशी शत्रुत्व स्वीकारायचं असेल, तर ते कठीण बनतं. हरे कृष्ण प्रभूजी. ठीक आहे. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे शत्रू कृष्ण. असेल. हरे कृष्ण. प्रल्हाद महाराज सांगतायत हो, की कुठे बाहेर शोधायला जाता, कुठली संकट तुमच्यावर, तुमचं मन हे सगळ्यात मोठा शत्रू आहे. बाहेरच्या शत्रूंना कुठे शोधताय, आपल्या आतच मोठा शत्रू आहे हो हा. श्रीमद भागवतम मध्ये 3ऱ्या का 4थ्या कॅन्टोमध्ये मला वाटतं असं उल्लेख आहे. प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की बाहेरच्या शत्रूपेक्षा आधी आतल्या शत्रूला बघा, आपल्या मनाला आवर घाला. आणि म्हणूनच जो आपल्या मनावरती विजय मिळवतोय त्याचं मन मात्र त्याचा सर्वोत्तम बेस्ट फ्रेंड आहे. त्या मनाला बेस्ट फ्रेंड बनवायचं असेल तर त्याच्यावरती विजय मिळवायला पाहिजे. तो रिमोट कंट्रोल आपण त्या रिमोट कंट्रोलच्या कंट्रोलमध्ये जाण्यात अर्थ नाही. त्या रिमोट कंट्रोलला आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे. तो आपल्याला सांगत नाही टीव्ही लावा, टीव्ही बघा. आपल्याला ते हातात घेऊन तो बंद करायचा आहे. आपल्याला ते करायचंय गोष्टी. पण असं सगळं करण्यामध्ये जो अयशस्वी होतोय, जो त्याच्याच कंट्रोलमध्ये जातो, तो निश्चितच कुठेतरी स्वतःच्या मनाला स्वतःचा शत्रू बनवून घेतो. आणि मग मात्र ते मन इतकं शत्रुत्व स्वीकारतं, की मग पुरेपूर शत्रुत्व स्वीकारतं आणि मग ते अधःपतन व्हायला कमी पडत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग त्या मनुष्याला योग्य प्रकारे असं ताबा मिळवता येत नाही स्वतःच्या मनावर. म्हणूनच भगवंत म्हणताय हे सगळं कठीण आहे, पण निश्चितच अशक्य नाहीये. उत्तम अभ्यासाने आणि प्रयत्नाने हे निश्चितच शक्य आहे. मग हे भगवंतांना अर्जुनाला पुढचा प्रश्न पडलाय. हरे कृष्ण प्रभूजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर संसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6.41 योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्षे सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा योग्याच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्यांचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाला प्रश्न पडलाय मग, की जेव्हा हे योगी मग हे प्रयत्न करतायत,
की या मार्गावरती येण्याचा प्रयत्न करतायत. आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, की जो स्वतःला त्या मार्गावरती मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करतोय, पण काही कमिटमेंट्समुळे आणि काही गोष्टींच्या आसक्तीमुळे जर तो योगी पूर्णपणे त्यात यशस्वी झाला नाही, तर त्या योग्याचं काय काय पुढे होतं किंवा त्याला कुठली गती प्राप्त होते? तो जन्म झाल्यानंतर त्याला पुढचा जन्म काय मिळतो किंवा काय होतं त्याचं पुढच्या जन्मामध्ये? तेव्हा भगवंत सांगतायत, की त्यांचं नुकसान निश्चितच होत नाही. कारण भगवंतांचं जसं मी काल म्हटलं, की भगवंत त्या भक्त भगवंतांसाठी विशेष आहेत. आणि जे काही ऋण आहे, उणं आहे ते भगवंत निश्चित देतायत. योग्य आहे ते देतायत. पाहिजे आहे ते नाही देत आहेत भगवंत. जे आपल्यासाठी योग्य आहे ते निश्चितच देतील. खूप सुंदर गोष्ट याच्यावरती आहे. एका मुलाला कावीळ झालेली असते, तर ती इतर ज्याला माहिती नसतं ते व्यक्ती आणून त्याला चॉकलेट, गोळ्या वगैरे देते त्यांच्यासाठी. परंतु जी त्याच्या आईला सगळं माहिती असतं, की याला आजार झालेला आहे, मग ती त्याला काहीच देत नाही. कारण त्याला त्याच्या आजारातनं बरं करायचं असतं. कारण त्याची योग्यता त्याच्यासाठी योग्य काय आहे ते आईला माहिती असतं. त्याचप्रमाणे भगवंत जे आपल्यासाठी योग्य आहे ते आपल्याला निश्चित मिळणार आहे. म्हणून तुम्ही जे पाहिजे आहे ते मागून घ्यायचा प्रयत्न केलात तर ते नाही. आणि म्हणूनच इथेही भगवंत सांगतायत, की नुकसान नाही होणार आहे तुमचं कुठल्याही प्रकारे. तर योगभ्रष्ट योगी पुण्यात्मांच्या लोकांमध्ये अनेक वर्षे सुखोपभोग कारण त्यांनी पुण्यकर्म केलेलं आहे. म्हणून त्याला स्वर्गलोक मिळेल आणि तिथे तो सुखोपभोग मिळेल आणि त्यानंतरही त्याला जो जन्म मिळेल पुन्हा मृत्यूलोकामध्ये तो जन्म पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये मिळेल, वैभवशाली कुटुंबामध्ये मिळेल. आणि योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाला, तर त्याला जन्म अतिंद्रिय कुटुंबामध्ये मिळेल. निश्चितच तो शहाणपणाने जे महान आहेत, अशा प्रकारच्या कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळेल. असा जन्म या जगात निश्चितच दुर्मिळ आहे. म्हणून कालच ऐश्वर्या माताजी सांगत होत्या, कारण खूप कठीण आहे. आपण जेव्हा म्हणतोय, की पुन्हा या मृत्यू लोकामध्ये परत यायचं नाही. इतकी साधना, इतकं तप, हजारो, लाखो वर्ष जेव्हा अनेक जन्म घेतले जातात हो त्याच्यासाठी. आपण कुठेतरी आता मला असं वाटतं आपण कुठेतरी नशीबवान आहोत, की आपल्याला हे असोसिएशन मिळालंय आणि आपण या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला ज्या मूळ आध्यात्मिक स्वभावाला जाणून आपण जर भगवंतांची भक्ती केली, तर कुठेतरी आपण थोड्याफार प्रमाणामध्ये स्वतःला या भक्ती मार्गामध्ये कुठेतरी पूर्णपणे विलीन करू शकण्याचा प्रयत्न करू. परंतु तो जन्म मिळणं मग बऱ्याच जणांना कॉन्फिडेंटली असतं, की नाही आम्हाला पुन्हा गोलोकधामच मिळणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे. मग ज्यांच्यावर कृष्णाची खूप भयंकर कृपा आहे आणि निश्चितच म्हणजे भगवंतांसाठी भक्त हे निश्चितच विशेष आहेत. पण त्याचप्रमाणे माताजी सांगत होत्या, नाही तर मनुष्य जन्म हा निश्चितच मिळतो, की ज्या मनुष्य जन्मामध्ये आपण भक्ती करू शकतो, आपण आपलं पुण्य पुढे नेऊ शकतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी सांगितलंय, की अशा व्यक्तीला ज्यांनी आपलं पुण्यकर्म केलेलं आहे, पण ते अयशस्वी झालेले आहेत, ते निश्चितच पुन्हा त्यांना जन्म ह्या अशा कुटुंबांमध्ये मिळतो, की जसं भागवताचं काल सांगितलं, की जिथे भागवत आहे, त्या भागवतामध्येच तो जन्म, की त्या डिव्होशनल कुटुंबामध्येच त्यांना जन्म मिळतो. आणि अशा प्रकारे ते त्यांचं पुण्यकर्म पुढे नेऊ शकतात. 40% पुण्यकर्म आधीच्या जन्मामध्ये केलं असेल, तर ते 41व्या टक्क्यापासून सुरू करू शकतात. कारण त्यांचं ते पुण्य तितकं प्रिझर्व्ह केलेलं असतं. भगवंतांनी जपलेलं असतं ते. आणि म्हणूनच असा जन्म आपल्याला किती या भौतिक जगतामध्ये आत्ता आपल्याला प्रचिती येते हो. कितीतरी 5 वर्षाचं, 2 वर्षाचं मूल सुद्धा खडानखड अगदी भगवद्गीतेचे 700 श्लोक तोंडपाठ आहेत किंवा बऱ्याच वेळेला बरेच अध्याय तोंडपाठ आहेत. मग हे काय हो? ही दैवी देणगी आहे. कुठेतरी मुखावरती इतकी ती म्हणजे इतकं मुखोद्गत असणं ही भगवंतांचीच कृपा हो. आणि म्हणूनच ते पुण्यकर्म कुठेतरी याही जन्मात ते पुण्यकर्म पुढे नेलं जातंय. इतक्या लहान वयामध्ये या गोष्टीची प्रचिती येणं, हे निश्चितच कुठेतरी मला ही दैवी देणगी नक्कीच वाटते. आणि म्हणूनच भगवंतांनी हे सगळं जपलेलं आहे, ह्याची प्रचिती येते आपल्याला. असा हा भगवंतांनी सांगितलंय, की निश्चितच या गोष्टीला अ, अ, कुठल्याही प्रकारचं नुकसान नाहीये आणि त्यांना त्या अतिंद्रिय कुटुंबांमध्ये जन्म मिळतो. मग असा जो आपण बघितला निष्काम कर्मयोग, जिथे आपल्याला हा श्रेष्ठ योगी कोण आहे हे बघायचंय. निष्काम कर्मयोगी ज्या नारद मुनींना आपण बघितलं, की ज्यांनी अ, सगळं कर्म केलेलं आहे, की ज्या प्रकारे तिन्ही लोकांमध्ये नारद मुनींना फिरायला कुठल्याही विजाची, कुठल्याही परमिशनची गरज नाही. कारण नारद मुनी की ज्यांना आधीचा जन्म हा दासीपुत्र होते नारद मुनी.
पण त्यानंतरचा त्यांना जन्म, कारण त्या जन्मामध्ये त्यांनी इतकं पुण्यकर्म केलेलं आहे, साधू संतांची सेवा केलेली आहे, त्यांच्या ताटामधलं जेवण हे नैवेद्य म्हणून खाल्ले, नैवेद्य स्वरूपामध्ये जेवलेले आहेत, खाल्लंय आणि अशा प्रकारे जी सेवा केलेली या सगळ्याची पुण्य आहे म्हणून त्यांना नंतर नारद म्हणून जन्म लाभलेला आहे. आणि असे हे नारद मुनी की ज्यांनी जे अकर्मी आहेत आणि ज्यांनी अनेक अनेक म्हणजे ज्या पापी लोकांना सुद्धा या भक्तीच्या मार्गावरती आणलंय आणि बऱ्याच जणांचा उद्धार केलेला आहे, बऱ्याच जणांना या मुक्तीच्या मार्गाला मार्गस्थ केलेला आहे, ज्या भगवंतांची स्तुती ऐकवलेली आहे आणि त्या त्यागाचा महिमा सांगितलेला आहे, असे हे श्रेष्ठ योगी. आणि म्हणून ज्या कर्मयोगातून मग आपल्याला इथे दिसतंय की हा कर्मयोग कुठेतरी भक्तीमध्ये विलीन होतो. निष्काम कर्मयोग, अकर्म हे भक्तीमध्ये जातं. ज्ञानयोग, मग हा ज्ञानयोग म्हणजे तुम्हाला ते ज्ञान आजमावून ते ज्ञान आचरणात आणायचंय. या सगळ्याला टप्पे आहेत बघा, या सगळ्याला तुम्ही टप्प्याटप्प्याने जाता. कर्मातून भक्ती साधायला सुद्धा तुम्हाला ते कर्म योग्य पद्धतीने करायला लागतं, ते कृष्णासाठी कर्म करायला लागतं. ज्ञानाचं आचरण सुद्धा योग्य पद्धतीने केलं तर तो योग तुम्हाला भक्तीमध्ये नेतो. आणि हा अष्टांग योग सुद्धा समाधीस्थ अवस्था गाठेपर्यंत तेवढा पेशन्स आणि तितकं सगळं धीरता राखणं किती गरजेचं आहे. या सगळ्या मार्गातून निश्चितच आपल्याला भगवंतांशी जोडलं जाऊ शकतो आपण, परंतु त्यात सगळ्यात जो सोपा मार्ग आहे तो मार्ग हा लिफ्टचा मार्ग आहे आणि तो सगळ्यात कसा प्रकारे भगवंतांशी जोडला जातो बघा. हे सगळे मार्ग कुठेतरी शिडीचे मार्ग आहेत, जिन्याने पायऱ्या पायऱ्याने जाऊ शकतात, पण भगवंतांशी थेट जोडलं जाण्याचा हा लिफ्टचा मार्ग आहे, उद्वाहक मार्ग आहे की ज्याने थेट भगवंतांच्या सेवेनी आणि नामस्मरणाने आपण भगवंतांशी जोडले जाऊ शकतो. असा हा सुंदर आणि काय म्हणतो ना त्याला, की अतिशय अवीट अशी ही भक्ती आहे. आणि हा अवीट असा भक्तीचा मार्ग आहे, ज्या भक्ती मार्गावर आपण भगवंतांची कोणीही, मग त्याला कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाहीये, कुठल्याही धर्माचं असू दे, कारण भगवंतांनी या धर्माची निर्मिती नाही केलीये. हे आपण आपल्या सोयीनी आणि हे राजकारणी लोकांनी आणि अशा छल कपट आणि अशा कपटी लोकांनी या सगळ्याची निर्मिती केली आहे स्वतःच्या स्वार्थासाठी. भगवंतांनी फक्त गुणकर्माने विभागणी केली आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत असा श्रेष्ठ योगी कोण आहे. हरे कृष्ण. आणि आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा भगवंतांचे सवंगडी बघा सगळी. तसं आपण कालही बघितलं जे शांतीचं सूत्र, की कशा प्रकारे सच्चित आनंद, ज्या गोलोक वृंदावनामधलं हे चित्र, की जिथे मग भगवंतांचे सवंगडी आणि ज्या वृंदावनामध्ये अगदी गायीपासून जो शांत रस ते सवंगड्यांपर्यंतचा त्यांचा साख्य रस, की कशा प्रकारे सर्वजण भगवंतांवर इतकं नितांत प्रेम करत होते आणि ते भगवंत सुद्धा त्यांच्यावर तितकंच नितांत प्रेम करत होते. इतकं निर्व्याज प्रेम त्या गोपी आणि सवंगड्यांचं होतं भगवंतांवरती आणि दृढ विश्वास होता आपल्या भगवंतांवरती सगळ्यांचा. अशा या वृंदावनवासी, मथुरावासी या सगळ्यांनी भगवंतांवर अतूट असं प्रेम केलेलं आहे. आणि म्हणूनच सगळ्या योगींमध्ये जो भगवंतांमध्ये पूर्णपणे श्रद्धेने, मग तो जो श्रद्धेचा मार्ग आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. म्हणून हे जे श्रद्धावान टप्प्यावर तुम्ही सगळे आहात, पहिला टप्पा हा श्रद्धावान, म्हणून कुठल्याच क्वालिफिकेशनची गरज नाहीये, पण एकच क्वालिफिकेशन जे पाहिजे ते मनामध्ये श्रद्धा पाहिजे. मनामध्ये शंका असेल, कुठेतरी भगवंतांच्या अस्तित्वालाच मानत नसतील, आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे. त्यामुळे मग ती श्रद्धा मनामध्ये असणं तरच आध्यात्मिक मार्गावरती पुढे जाऊ शकाल. ज्या निर्मात्याविषयी ग्रॅटिट्यूड असेल, कृतज्ञता असेल आणि ज्याला जाणायचा प्रयत्न करायचा आहे, तरच त्या श्रद्धावान टप्प्यावर जाऊन भगवंतांना जाणून घेऊ शकता. आणि म्हणूनच जो योगी नेहमी भगवंतांमध्ये श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेमध्ये भगवंतांची उपासना करतो, योगामध्ये माझ्याशी घनिष्ठपणे एकरूप होतो. ज्या अष्टांग योगामार्फत आपण बघितलं की घनिष्ठपणे भगवंतांशी एकरूप होणं, त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये जसं एकरूप केलं जातं, तसंच या भक्तिमय अवस्थेमध्ये केलं जातं. आणि म्हणूनच असा हा योगी हा सर्वोच्च योगी असतो, ज्याने आपल्या मनाला आणि बुद्धीला पूर्णपणे भगवंतांवर केंद्रित केले आणि श्रद्धेने भगवंतांची उपासना केली जाते. असा हा योग म्हणजे भक्ती योग, जो आध्यात्मिक सराव आहे, की कशा प्रकारे हा भक्तीचा मार्ग, की ज्याच्यामध्ये दिलेला आहे
की या नामस्मरणाने आणि भक्तीच्या मार्गाने, ज्या सेवेच्या मार्गाने आणि म्हणूनच या भक्तिमय मार्गामध्ये ज्या नामस्मरणाचं महत्व दिलेलं आहे, की या कलियुगाचा यज्ञ हा एकच आहे, जो हरे कृष्णाचा महामंत्र आणि या नामस्मरणाशिवाय कुठलाही दुसरा मार्ग नाही. आणि म्हणूनच वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या योग पद्धती आहेत. जसं म्हटलं, की प्रत्येक युगाचं सत्ययुग म्हणा, ध्यान त्रेतायुग म्हणा, द्वापार युग म्हणा, तर या श्लोकाद्वारे त्या पद्धती सांगितल्या. श्रीमद भागवतामध्ये 12व्या स्कंदामधल्या 3ऱ्या अध्यायातील 52वा श्लोक सांगतोय, कृते यद्धायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्घरी कीर्तनात. म्हणजे सत्ययुगामध्ये भगवंतांचं ध्यान केलं जायचं. ज्या अष्टांग योगाची जे आपण चित्र बघितलं, तेच आपल्या समोर आहे इथे, की ज्या अष्टांग योगाला साधण्याची ही ही साधणारी गोष्ट ही फक्त सत्ययुगासारख्या युगात शक्य होती, जिथे लाखो वर्ष लोक जगायची. आणि म्हणूनच अशा प्रकारे या युगाचा यज्ञ हा काय होता, तर ध्यान धारणा करणं, ध्यान करणं, विष्णूंचं ध्यान करणं. त्रेतायुगामध्ये यज्ञ याग करून प्रभू रामचंद्रांच्या काळात यज्ञ याग आहुती दिल्या जायच्या आणि त्या प्रकारे भगवंतांना अर्पण केलं जायचं, भगवंतांना प्रसन्न केलं जायचं. अशा या त्रेतायुगाचा यज्ञ होता. द्वापार युगामध्ये विस्तारितपणे मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चा केली जायची, फुलांचं आणि अर्चना केली जायची. या सगळ्याच्या माध्यमातून भगवंतांशी जोडलं जायचं आणि तो यज्ञ त्या काळाचा होता. आणि त्याच प्रकारे कलियुगाचा यज्ञ काय आहे, परमेश्वराच्या नामस्मरणाचा यज्ञ, परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, जो आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी पृथ्वी तलावरती 500 वर्षापूर्वी आणून दिलाय. आणि म्हणून जसं म्हटलं ना, की कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग हे सगळे टप्प्याटप्प्याने नेतायत आपल्याला, भगवंतांशी जोडतायत. पण जो भक्ती योग आहे तो भगवंतांशी थेट जोडला जातोय. आणि म्हणूनच त्याला लिफ्टचा मार्ग म्हटलेला आहे. असा हा यज्ञ, असा हा कलियुगाचा यज्ञ म्हणजे नामस्मरणाचा यज्ञ. कृष्णवर्णं त्विषा कृष्णं सांगोम पांगम स्त्रपार्षदम यज्ञैः संकीर्तनप्रायैर् यजंती सुमेधसः. 11व्या स्कंदातील 5वा अध्याय 32वा श्लोक आपल्याला श्रीमद भागवतम मधला याचा संदर्भ देतो आहे. हरे कृष्ण प्रभूजी. श्री कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. श्री कृष्ण. हरे कृष्ण. असे हे जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसत आहेत, कलियुगामध्ये बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचं नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना, जे भगवंतांचे अवतार, जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसत आहेत, हे कृष्णाचे अवतार. प्रत्यक्ष राधाराणीचं तत्व जाणून घेण्यासाठी रंग राधाराणीचा आहे, पण तत्व कोणाचं जाणायचंय, त्या राधाराणींचंच तत्व जाणण्यासाठी कृष्णाच्या रूपातून अवतार घेतलेला आहे. म्हणून त्यांचा रंग कृष्णासारखा नाहीये काळा, परंतु तसा कृष्णाचा रंग सुद्धा निराळाच दाग सांगितलेला आहे. मग कधी नील वर्ण सांगितलेला आहे, कधी काळसर निळा, असा निरनिराळ्या प्रकारचे वर्ण भगवंतांचे सांगितले. ज्या कृष्ण वर्णाला आपण जाणतो, मग ज्या चैतन्य महाप्रभूंनी जो अवतार घेतलेला आहे, तो अवतार गौर वर्णातला आहे, कारण राधाराणी सारखा रंग घेतलेला आहे त्यांनी. आणि म्हणूनच गौर भक्त वृंद, कारण जसे हे गौर रंगातले चैतन्य महाप्रभू. आणि म्हणूनच या सामूहिक जपाचं, ज्या नामस्मरणाचं संकीर्तन केलं जातं, त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. आणि त्यांचे सगळे साथीदार जे नित्यानंद प्रभू, बलराम, त्यांचे विस्तार आहेत, त्यांचं एक्सपान्शन, आणि मग त्यांच्या आंतरिक शक्ती प्रत्यक्ष नारद मुनी, शिव, आणि मग त्यांचं जे श्रीवासादी ज्यांनी भक्तांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, अशा सगळ्याचे, की ज्या सगळ्या आंतरिक शक्ती आणि त्यांचे विस्तार या सगळ्यांना जाणून आणि त्यांचं स्मरण करून, जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्त वृंद, असा हा हरे कृष्णाचा महामंत्र म्हणण्यापूर्वी या पंचतत्वाचा मंत्र म्हटला जातो. मग तो मंत्र, या ज्या ध्वनी लहरी आहेत, या मनाला त्रायतात, मनाला त्या भक्ती मार्गावरती नेतात. आणि म्हणूनच मंत्र मनाला त्रायतात, मनाला तिथे नेणाऱ्या अशा या ध्वनी लहरी आहेत, अशा या नामस्मरणाच्या ध्वनी लहरी आहेत. असा हा नामस्मरणाचा मंत्र आहे, जो मनाला त्रायतो आणि मनाला त्या भक्तीच्या मार्गावरती नेतो, मनाला कुठेतरी एकाग्र करतो.
मनाला कुठेतरी आपल्या संयमित करतो असा हा मंत्र आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे या हरे कृष्णाचा महामंत्र, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, असा हा हरे कृष्णाचा महामंत्र ज्यांनी संकीर्तन केलं जातं. संकीर्तन म्हणजे सगळे मिळून एकाच वेळेला एका गजरामध्ये, ज्या इस्कॉनच्या कोणी मंदिरात गेलं असेल तर तिथे तुम्ही याचा नक्कीच अनुभव घ्याल. सुंदर प्रकारे हात वरती करून जो प्रभुपादांनी सगळ्यांना नाच शिकवलेला आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, अशा प्रकारे हात उंचावून आणि नाच केला जातो आणि सगळे अगदी बेधुंद होऊन भगवंतांच्या संकीर्तनामध्ये गुंग होतात. त्याच प्रकारे हे संकीर्तन मग जेव्हा यात्रा केल्या जातात, मग गेल्या वर्षी मंगलोरहून सुद्धा वृंदावन यात्रा, जगन्नाथपुरीची यात्रा, अशा सगळ्या यात्रा केल्या गेल्या. या यात्रेमध्ये सर्वजण मिळून हे संकीर्तन करतात आणि या संकीर्तनाचं महात्म्य शब्दात वर्णिताच येणार नाही. इतकं सुंदर असा तो अनुभव असतो, जो तो ज्यानी त्यांनी या संकीर्तनाचा अनुभव घ्यावा. आणि या नामस्मरणासाठी पवित्र नावं आहेत. ही सगळी भगवंतांची नावं, याला सगळ्याला शास्त्राचा संदर्भ आहे आणि या सगळ्याचं शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे, ज्याचा संदर्भ आपण आता बघूया. मग शास्त्रामधल्या नारायण संहितेमध्ये संदर्भ आहे, कलियुगे युगधर्म नाम प्रचार ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. कलियुगामध्ये लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. चैतन्य महाप्रभू इथे आपल्याला दिसतायत चित्रात. आणि ज्यांनी त्या प्राण्यांकडून सुद्धा हा नामस्मरण, आणि ज्या ज्या प्राणी मात्र सुद्धा ज्यांच्या बरोबर नाचलेले आहेत, ज्या जंगलातून ज्यांनी प्रवास केला झारखंडातल्या, त्या जंगलातून प्रवास करताना ते प्राणी सुद्धा त्यांच्या बरोबर अक्षरशः बेधुंद होऊन आणि त्यांच्या बरोबर त्याच प्रकारे त्या संकीर्तनामध्ये सामील झालेले आहेत. असे दोन हात उंचावून भगवंत सुंदर प्रकारे असा नाच करतायत आणि भगवंतांचा हा नामस्मरण करतायत. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, इति सोडसकम नमन काली कलमसानासनम नतः परत परोपयः सर्व वेदेषु दृश्यते. कृष्णार्जुन वेदातील काली संतारण उपनिषदामध्ये याचं महात्म्य आहे. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी कुठल्याही प्रकारचा इतर गोष्ट सापडेल असं, कारण इथे थोडंसं टायपो एरर झालेला आहे आणि म्हणून सगळ्यात उच्च अशी पद्धत आणि या नामस्मरणाला अतिशय श्रेष्ठत्व इतर कुठलीही पद्धत अतिशय उदात्त अशी सापडणार नाही. आणि म्हणूनच या कलियुगाच्या अशा छल कपट भांडणाच्या युगामध्ये हरेर नम केवलम कलमु नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. चैतन्य चरितामृतामधल्या आदी लीलामधल्या 17.21 मध्ये आपल्याला हे जाणता येईल. 17व्या अध्यायातल्या 21वा श्लोक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. श्री कृष्ण. या भांडणाचा आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. इतर कुठलाही मार्ग नाही. या कलियुगामध्ये भगवंतांचं नामस्मरण हेच भगवंतांशी आपण जोडले जात, याच प्रकारे आपण भगवंतांशी जोडले जातो. आणि म्हणूनच ही भक्तीची सेवा आणि हे नामस्मरण हा एकमेव यज्ञ आहे. या भांडणाच्या, कलहाच्या, दांभिकतेच्या सगळ्या युगामध्ये जो नामस्मरण करतो आहे, जो या साधनेचं पूर्णपणे साधना करतो या नामस्मरणाने, तो निश्चितच या भौतिक म्हणतो ना, या सगळ्या भौतिक महासागरातून तरून जाणार आहे. कारण भगवंत त्याला साथ द्यायला निश्चितच आहेत आणि भगवंत निश्चितच तो मार्ग दाखवणार आहे. आणि म्हणून इतर कुठलाही मार्ग नाही. श्रीमद भागवतामधल्या 12व्या स्कंदातल्या 3ऱ्या अध्यायामधल्या 51वा श्लोक आहे. कलेर दोष निधे राजन नास्ति येको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगः परम रजेत. हरे कृष्ण प्रभूजी. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषाने भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच भौतिक जगतापासून मुक्ती मिळवून कुठेतरी या अतींद्रिय म्हणजे ट्रान्समध्ये जायचं किंवा त्या आध्यात्मिक मार्गावरती तितकी उन्नती साधायची असेल, तर निश्चितच हा महामंत्रच तरुण देणार आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा कलियुगाचा हा, ज्या नैमिषारण्यामधल्या ज्या ऋषींनी यज्ञ केला होता आणि नंतर मग असंही तेव्हा प्रभूजींनी सांगितलं होतं, की बरेच देव देवता या आतुर आहेत इथे कलियुगामध्ये जन्म घ्यायला. कारण कलियुगामधलं मग एक कारण, की कलियुगामध्ये एक असं चांगली गोष्ट आहे, की सगळ्या या छलकपट भांडणाच्या गोष्टी आहेत. पण एकच एकमेव चांगली गोष्ट आहे, की मनुष्य नामस्मरण करू शकतोय आणि हा नामस्मरणाच्या मार्गाने तो भगवंतांना जोडला जाऊ शकतोय. भगवंतांची भक्ती केली जाऊ शकतीये आणि म्हणून या दोषांनी, भांडणांनी, कलहांनी भरलेलं हे कलियुग असलं तरी हा एकमेव चांगला गुण आहे कलियुगाचा. आणि निश्चितच हा कलियुगाचा मार्ग या मनुष्याला या कलियुगामध्ये हा मार्ग दाखवलेला आहे भगवंतांनी आणि हा मार्ग निश्चितच कर्मबंधनापासून मुक्त करतोय. जो यज्ञानाम जप यज्ञोस्मी, जो जप आहे तो कलियुगाचा यज्ञ आहे. असा नामस्मरणाचा पवित्र नामजप आहे. हा नामजपच कलियुगाचा यज्ञ आहे याचं भगवद्गीता 10.25 10व्या अध्यायामधला 25वा श्लोक आहे. पुढे मग असेच अजून बाकी संदर्भ जे चैतन्य चरितामृतातल्या अंतलीला 20.16 नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण न कलाहा एतादर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण प्रभूजी. हे हे परमपुरुष भगवान, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत. जसे की कृष्ण आणि गोविंदा, तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि हे लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असं हे नामस्मरण आहे, की या भगवंतांची अनेक नावं म्हणजे अर्जुनाने या आपल्याला गीतेमध्येच आपल्याला जगन्नाथ, हे गोविंदा, हे ऋषिकेशा अशा प्रकारे भगवंतांना निरनिराळ्या नावाने केशी सूदना, की ज्यांनी या केशी चा वध केलेला आहे असुराचा, अशा प्रकारे भगवंतांना त्यांनी संबोधलेलं आहे आणि अशा या नावांमध्येच भगवंतांचं सगळं सामर्थ्य दडलेलं आहे. आणि म्हणूनच या सगळ्या सामर्थ्याला ओळखून ज्या हरे कृष्ण नामामध्येच भगवंतांचं इतकं सामर्थ्य आहे आणि म्हणूनच इतकी शक्ती आहे त्या नामजपामध्ये, की त्या नामजपाने तू भगवंतांच्या नामातच मला ठेव, की मग इतक्या शुद्ध भक्ती, जे या शुद्ध भक्ती जसं मी म्हटलं आपण अपराध भावनेमध्ये करतोय नामस्मरण, त्याच्या पुढची आभास भावना आणि त्याच्या पुढची शुद्ध भावना, मग तो शुद्ध भक्त इतक्या टप्प्यावरती असतो की त्याला नामस्मरण आणि कृष्ण याच्यात कुठलाही फरक दिसत नाही. त्या जपामध्येच तो भगवंतांना आजमावत असतो, जपामध्येच भगवंतांना बघत असतो आणि भगवंत भेटत असतात त्या नाम जपामध्येच. इतकं ते शुद्ध भक्ती आणि इतका शुद्ध भक्त, कारण तो स्तर गाठायला खूप तप, खूप साधना केलेली असते आणि अशी ही तप साधना, असा हा मंत्र म्हणायला खूप जलद नियम, खूप कठोर काहीच नियम नाही. हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा, जो जप आपल्याला सांगितलाय. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त, हे याच्या आधीही तुम्हाला याचा उल्लेख करून मी सांगितलेला आहे. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात निश्चितच म्हणावा. मग मंत्र म्हणण्यामध्ये कुठलीही लाज वाटू नये हो. आपण भगवंतांच्या आरत्या म्हणतो, गुणगान म्हणतो. मला नाही वाटत तुम्ही जे श्रद्धावान सगळे या टप्प्यावरती आलेले आहात, मग जोरजोरात गाणी, ज्या गणपती उत्सवामध्ये त्या नावाखाली जोरजोरात गाणी, रेडिओ, हे ते, हे योग्य असतं का? मग मंत्र म्हणणं की जोरजोरामध्ये, मग या इतक्या जोरात नाही, मग त्याची सगळ्याचं गांभीर्य जाणून, की आजूबाजूला काही जर व्यक्ती आजारी असतील, काही गोष्टी जर काही चालू असेल गोष्ट, पण तरीही त्या गोष्टी मला वाटतं नामस्मरणाने कुठेतरी सगळ्या गोष्टींमध्ये वेगळ्या स्वरूपाचा परिणामच होईल. परंतु ते म्हणायला कुठल्याही प्रकारची लाज वाटू नये असं निश्चितच आहे. मग गाणी म्हणायला तर जोरजोरात म्हटली जातात हो, इव्हन गाड्यांमध्ये इकडे-तिकडे. मग नामस्मरण करण्याचं कुठलं आहे? मग मी स्वतः तर त्या दिवशी मी फ्लाइट मधून जात होते, म्हणजे खरोखर माझा अनुभव म्हणून सांगते. मी जपमाळ काढली माझी आणि त्या 1 तासामध्ये बरोबर माझा तेवढा जप, कितीतरी माझे माळा पूर्ण झाल्या. कारण इतकं नामस्मरण, कारण तुम्ही जेव्हा ठरवता तेव्हा मला नाही वाटत तुम्हाला कोणीही त्याच्यापासून रोखू शकतं. तुमचं मन त्याच्यावर पूर्णपणे, तुमचं मन केंद्रित होणं, मग मन फिरत असतं हो. आपण जसं मी म्हटलं अपराध भावनेमध्ये आहोत. त्यामुळे आपलं मन फिरत असतं. पण
मनाला कुठेतरी नियंत्रित करून आपण त्या वातावरणामध्ये कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता आपण आपल्या नामस्मरणाला करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मग आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजामध्ये निश्चितच आपण तो नामजप करू शकतो. प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट असावा. कुठेही घाई नसावी. मग 16 माळा करायच्यात म्हणून पटकन, पटकन, पटकन म्हणावं नाही. हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे. हे राधे मला तर कृष्णाच्या भक्तीमध्ये ठेव. हरे या नावामध्ये शक्ती आहे हो. आणि म्हणूनच या नामस्मरणाचं तितकं महत्व आहे. म्हणून त्या प्रत्येक शब्दाचं तितकंच महात्म्य आहे. म्हणून त्या प्रत्येक शब्दाचा उच्चार हा तितक्याच आदरपूर्वक आणि स्पष्टपणे असावा. मग जप करताना तो आदरपूर्वक, भक्तिभावाने, एकाग्र चित्ताने करावा. मग हे व्यक्ती समजावून सांगते, इस्कॉनची व्यक्ती कशाप्रकारे नामजप करावा, हे सगळं सांगून भक्तिभावाने. मग तो जो भक्तीचा भाव, तो श्रद्धेचा भाव मनामध्ये असणं, मग 5 मिनिटं भले तुम्ही नामस्मरण करा, पण पूर्णपणे त्या भक्तिभावाने करा. हे महत्वाचं आहे. कोणत्याही स्थळी. मग त्याच्यासाठी खूप काही तुम्हाला वेगळ्या स्थळी जाऊन बसायची गरज नाही. खूप कठीण आहे. आपण या प्रापंचिक सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्यांमध्ये आहोत. बऱ्याच जणांची घरं लहान-मोठी कुठे कशा प्रकारे आपण कुठल्या प्रकारच्या किती मोठ्या लहान जागा असतात. मग इतकं शक्य नसलं तरी पण कुठल्याही जागी, कुठल्याही दिशेला बसलं तरी त्याच्यावर कुठलीही बंधनं नाही. पण नामस्मरण श्रद्धेने करणं एवढंच महत्वाचं आहे. मग तो ब्रह्ममुहूर्त अतिशय योग्य म्हटला गेलेला आहे. अतिशय काय म्हणतात ना, त्या वेळेमध्ये खूप सामर्थ्य आहे. कारण तिथे देवांचा वास असतो. ऐश्वर्या माताजींनी एका भागवताच्या अध्याय करताना सांगितलेलं, की मग त्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी प्रत्यक्ष तिथे भगवंतांचा वास असतो आणि म्हणूनच भगवंतांचं ते नामस्मरण करणं आणि त्यावेळेला त्या मंगल आरतीसाठी उठणं, मंगल आरती अटेंड करणं, जे काही टेम्पल प्रोग्राम्स असतात तेही त्यावेळेला असतात आणि भगवंतांची जी मूर्ती आपण बघतो, जी मी तुम्हाला तुमच्या ग्रुपवरती रोज टाकत असते, ती सजावट केली जाते रात्रभर आणि ज्या प्रकारे त्यासाठी सुद्धा ते भक्त अगदी अतोनात प्रयत्न करत असतात. खूप सुंदर प्रकारे ती फुलांची सजावट करून 4:30 वाजता मंगल आरती सुरू होते. अशा प्रकारे त्या ब्रह्ममुहूर्ताचं महत्व हे खूप महान आहे. आणि अशा वेळेला मग तुम्ही करा. शक्य नसेल तुम्हाला प्रत्येकाच्या कमिटमेंट्स आहे. कोणाला त्यावेळेला कामावर जायचंय, कोणाला शक्य नाहीये, कोणाची मुलं लहान आहेत. हे सगळं मान्य आहे. पण जर तिथे इच्छा आहे, तिथे मार्ग आहे. आणि मग त्याच्यातनं जर काही मार्ग काढता आला आणि दिवसभरामध्ये पण करता आलं, तर नामस्मरण जरूर करावं. मग स्नानापूर्वी केलं तरी काही हरकत नाही. मन चंगा तो काकोटी में गंगा. कारण मन हे आपलं स्वच्छ पाहिजे, मन निर्मळ पाहिजे. आणि त्या श्रद्धेने ते करणं आवश्यक आहे. म्हणून तो स्नानापूर्वी केला तरी चालेल. तो मोजणं श्रेयस्कर म्हटलेलं आहे प्रभुपादांनी. कारण त्या 108 मण्यांच्या बीड्सवर त्या मण्यांवरती ते करणं. मग त्या 108 ला पण महत्व आहे. 108 गोपींचं महत्व आहे. ज्या गोपींची संख्या 108 होती. त्यानंतर मग निरनिराळ मग 108 ला बराच संदर्भ आहे, जो मी तुम्हाला त्याच्यावरती त्याचा संदर्भही टाकीन आणि त्याचं महत्व कसं आहे. आणि मग तो मोजून करणं हे किती श्रेयस्कर आहे. काय करू नये करताना? तर महामंत्राच्या काही शब्दांचाच उच्चार करू नये. पूर्ण सगळ्या शब्दांचा उच्चार व्यवस्थित करावा. माळेतील जो कृष्णमणी असतो ना, जो पहिला मणी, गुरु शिष्याचं असं नातं दाखवलंय म्हणून हा कुठेतरी आरंभी दिसतो आणि म्हणून तो सुरुवात आणि शेवट अशा प्रकारे तो कृष्णमणी असतो तिथे आणि म्हणून त्या कृष्णमण्यावरती जप करू नये. बाकी सगळे मणी मिळून 108 मणी असावेत. तो एक मणी त्याला सोडून मग तो इतर 108 मण्यांवरती जप करावा. पुस्तक, मोबाईल एवढं सगळं घेऊन नाही जप करू. जप करायचंय तर मग पूर्ण जप करताना ती जपामध्येच लक्ष असू दे. मग पुस्तक वाचायचं आहे, आध्यात्मिक पुस्तक वाचायचंय तरी पूर्णपणे पुस्तक वाचनामध्ये केंद्रित करा. मी नेहमी मुलांचा वर्ग घेताना त्यांना सांगायचे, की कशाप्रकारे मग तुम्ही अभ्यास करताय ना, अभ्यास करा. तसं आईने असंही सांगायला पाहिजे. खेळतोयस ना, पूर्ण खेळात लक्ष दे. टीव्ही बघतोयस ना, पूर्ण टीव्हीत लक्ष दे. मग ते करताना इतर गोष्टी नको. टीव्ही बघताना खाण्याचं काम करू नका. ते खाण्याला तुम्ही जस्टिस देत नाही. मग काय खाताय ते पण कळत नाही. अन्न संपलंय ते सुद्धा कळणार नाही. हे मी मुलांना सांगायची. मला प्रत्येक वेळी बऱ्याच वेळेला आठवतं. कारण मग योग्य वेळेला एकच काम एकाच वेळेला पूर्णपणे फोकस करून करणं किती आवश्यक आहे. आणि जपाचं महात्म्य तर अत्यंत थोर आहे. म्हणूनच तो जप पूर्णपणे एकाग्र होऊन करावा. आणि मग या जप करण्याचे फायदे काय हो? या महामंत्राचे, या यज्ञाचे फायदे हे अमूल्य आहेत. आणि म्हणूनच त्या प्रकारे सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतोय बघा, निर्मळ आनंद दिसतोय.
मग ज्या कर्मफलातून जसं आपण म्हटलं, की ज्या कर्माची फळं, ज्या कर्माच्या फळांमध्ये आपण अडकतो, त्या फळांच्या, त्या कर्मफळांच्या कुठेतरी भोगांपासून आपल्याला निश्चितच मुक्ती मिळते. ज्या 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहे, मद्यपान करू नका, परस्त्रीकडे वाईट नजरेने बघू नका किंवा जे काही मांसाहार करू नका, जुगार खेळू नका. मग त्या व्यक्तींना जशा प्रकारे मग याने अ, अ, मद्यपान केलेलं आहे, त्याला कशाप्रकारे अवहेलनांना जड जायला लागेल. मग त्याला त्या अवहेलनांपासून मुक्ती मिळेल. ज्यांनी परस्त्रीकडे कुठेतरी बघितलंय किंवा वाईट मार्गाने कुठेतरी कोणाचा खून वगैरे केलेला आहे, त्याला सुद्धा त्या कर्मफळांचे भोग भोगायला, कर्माचे भोग भोगायला लागतील. पण त्या कर्मफळांपासून जर मुक्ती हवी असेल, तर नामस्मरण निश्चितच त्याही बाबतीत तुम्हाला अ, मदत करू शकतं आणि म्हणून त्या कर्मफळांपासून मुक्ती मिळू शकते. वाईट सवयींपासून मनुष्य कुठेतरी अलिप्त केला जातो. सध्याच्या अवस्थेत आपण आपल्या विचार आणि इच्छांचे गुलाम आहोत, की ज्या विचारांच्या मग तथाकथित मग आपण जे काही मोठे-मोठे शब्द वापरले जातात, म्हणजे ज्या फॅक्ट आहेत, की या कोव्हिड नंतर तर मला वाटतं ज्या शारीरिकपेक्षा मानसिकदृष्ट्या बरेच लोकं इतके दुर्बल झालेले आहेत. कारण कुठेतरी मनाची दौर्बल्यता, डिप्रेशन सारखे आजार लोकांना जडलेले आहेत. खूप वाईट अशी वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. पण अशा वेळेला काय आवश्यक आहे, तर मला वाटतं हे जे इस्कॉननी आणि नामनिष्ठ प्रभूजींना 100 वेळा साष्टांग दंडवत आहे, की असा हा जो भगवद्गीतेचा उपक्रम सुरू केलेला आहे, हे बून आहे हो. हे एक काय म्हणतो ना त्याला अतिशय सुंदर असा हा प्रकल्प, उपक्रम सुरू केलेला आहे, की ज्याच्या माध्यमातून आपण मनाला किती प्रकारे सामर्थ्यता आणू शकतोय. आणि या भगवद्गीतेचं ज्ञान आपण प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून जे ज्ञान दिलेलं आहे, ते आपल्याला घरात बसून असं जाणण्याची ही सुवर्ण संधी मिळते. आणि अशा या सगळ्याचा लाभ आपल्याला या मग ज्या कोणाला वाईट व्यसनं लागलेली आहेत, जे कोणी मनाने अतिशय खंगलेले आहेत आणि ज्यांचं मनोदौर्बल्य ज्यांना आलेलं आहे, या सगळ्यांना आपण या नामस्मरणाने निश्चितच तारून देऊ शकतो आणि त्यांना त्या मार्गावरती योग्य प्रकारे कुठेतरी मार्गदर्शन करू शकतो. असे इस्कॉनमधले सुंदर सगळे बघा वैष्णव दिसतायत आणि ते कुणाला चिंता नाहीये तो. सगळ्यांना पुढच्या दिवसाची चिंता आहे, पुढे काय होणार आहे त्याची चिंता आहे. परंतु या नामस्मरणामध्ये इतके तल्लीन होऊन गेलेले आहेत, की मग नामनिष्ठ प्रभूजी सांगतात, की आम्ही मग दुसऱ्या दिवसाचा आणि कुठल्याही चिंता नाही ग्रासत. कारण भगवंतांच्या नामस्मरणामध्ये पूर्णपणे स्वतःला जेव्हा विलीन केलं जातं, इस्कॉनमध्ये सुद्धा काही बऱ्याच वेळेला कीर्तनं असतात. काही ज्या कीर्तनानंतर मग जेव्हा नामजप केला जातो, वेगवेगळ्या प्रकारचे डान्स केले जातात. अहो, मनं त्याच्यामध्ये तल्लीन होऊन जातात. मी स्वतः सुद्धा खारघरला मध्ये गेले होते गेल्या महिन्यामध्ये आणि ते 15-20 मिनिटं इतकं सुंदर संकीर्तन मला मिळालं आणि अक्षरशः त्या गजरामध्ये आणि त्या ठेक्यामध्ये आणि इतका सुंदर तो नाच आणि पायाचा ठेका आणि त्या सगळ्या वादवृंदांचा नाद आणि हे इतकं सुंदर वातावरण दुमदुमून गेलेलं होतं त्याने. म्हणजे त्याला त्याला कुठे शब्दच नाहीयेत, की स्पष्ट म्हणजे एक्सप्रेस करायला शब्द कमी पडतील. इतका तो निर्व्याज, निर्मळ आनंद आपल्याला घेता येतो. की ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याला हं, शेवटी की ज्याला तो आनंद घेता येईल, ती मनःशांती कारण त्या मनाला एक वेगळ्या प्रकारचाच आनंद मिळतो. ती शांती मिळते आणि अशा प्रकारे या नामस्मरणातून हे निश्चित शक्य आहे, की खरा निर्मळ आनंद घेता येतो, आत्मज्ञान घेता येतं, समाज प्रबोधन साधता येतं, की आजूबाजूला वाईट प्रवृत्ती काही असतील, ज्या वाईट काही करतायत त्यांना सुद्धा आळा बसू शकतो. इतकं या नामस्मरणाचं सामर्थ्य आहे, की आजूबाजूच्या वाईट शक्तींचा सुद्धा ते पूर्णपणे ऱ्हास होतो, नष्ट होऊ शकतात. असं हे इतकं सामर्थ्य आहे आणि आत्मज्ञान याच्याने येऊ शकतं. याबाबत अनेक लोक बघा काय म्हणतायत, जॉर्ज हॅरिसन आहेत किंवा अनेक ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. या जॉर्ज हॅरिसन का? कारण प्रभुपादांच्या काळामध्ये जॉर्ज हॅरिसन मग हे जे म्युझिशियन त्यांनी हरे कृष्णाच्या मंत्रावरती एक सुंदर असे म्युझिक व्हिडिओज तेव्हा परदेशामध्ये तयार केले. मग त्या म्युझिक व्हिडिओज मार्फत लोकांना अ, अ, कृष्ण भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवली गेली. बघा लोकं ज्या तालावरती ठेका धरतायत आणि ज्या प्रकारे ज्या ठेक्यामध्ये ते महामंत्राचा तो मंत्र म्हटला गेला. अशा प्रकारे जॉर्ज हॅरिसन ज्यांनी याच्यावर पूर्णपणे स्वतःला इतकं श्रद्धा त्याच्यावरती दाखवून आणि ईश्वराचा हा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. अशा निष्ठेने ती गोष्ट केलेली आहे. आणि मग अनेक बाकीचे सुद्धा हॉलिवूड, बॉलिवूडचे डायरेक्टर आहेत. प्रत्यक्ष अमरीश प्रभू जे जे अध्यात्मामध्ये जी कथा आहे, ज्यांनी आपली सगळी इंद्रिय मग नवविध भक्तीच्या सेवा जर म्हटलं तर अमरीश प्रभू सगळ्या प्रकारच्या सेवा, की ज्यांनी श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, वंदनम, अर्चनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम ज्यांनी आपल्या प्रत्येक अवयवां थ्रू ही सगळी सेवा केली आहे. त्याच प्रकारे हे फोर्डचे मालक आहेत, त्यांना अमरीश महाराजच म्हटलं जातं. कशाप्रकारे त्यांनी
हरे कृष्णाच्या या मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार योग्य प्रकारे आत्मविश्वासाने मनःशांतीने पार करू शकलो. कारण ते मनस सामर्थ्य वाढवायला बघा, मला वाटतं ही प्रचिती प्रत्येकाने घ्यावी. नामस्मरण 5 मिनिटं करून बघा. मग मी म्हणत नाही एकदम 16 माळा तुम्ही करायला जाल, खूप कठीण आहे. 1 माळ, 2 माळ मी 2 वर्षामध्ये नंतर म्हणजे आता वर्ष झालं मी 16 माळा करते. परंतु माझा अनुभव म्हणून मी शेअर करते. पण कधी आपण त्या 16 माळांवर जातो आपल्याला कळत नाही, आपल्या नकळत. म्हणजे ते सामर्थ्य मला वाटतं आपोआपच आणि भगवंत ती सेवा आपल्याकडून करून घेतात. कारण ती श्रद्धेने आपण जेव्हा 5 मिनिटं, 10 मिनिटं करतो, 1 माळ करतो, तेव्हा असं वाटतं नाही आता हे करतच राहावं. मग निश्चितच तुमच्या सगळ्या कमिटमेंट सांभाळून करा. पण इच्छा आहे तिथे मार्ग आहे. सकाळी 4:30 वाजता उठून सुद्धा बरेच जण मग 5 ते 7 प्रभूजींबरोबर, नामनिष्ठ प्रभूजींबरोबर, नामा विथ नाम असं कुठेतरी सांगितलं जातं आणि मग नामनिष्ठ प्रभूजींबरोबर ते नामस्मरण केलं जातं आणि अशा प्रकारे त्याचं सामर्थ्य आहे, त्याचं महात्म्य आहे. अशा या प्रत्येकाने मग मी तुम्हाला पीडीएफ शेअर केलं जाणार आहे. त्या सगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या मॉडेल्सनी वगैरे याबद्दल सांगितलंय. त्याचप्रमाणे तुम्हीही नामस्मरण करा, नामजप करा आणि आनंदी राहा. असा हा 6वा अध्याय इथे समाप्त होत आहे. खूप छोटा आहे अध्याय, पण मी सांगितलं ना, की तुमच्याशी बऱ्याच गोष्टी बोलण्याच्या, शेअर करण्याची खूप इच्छा होते आणि म्हणून मग त्याच्यातनं मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या जातात. खूप आवर घालते स्वतःला, कारण वेळेचं भान ठेवायला लागतं आणि म्हणून थोडे 10 मिनिटं जास्त घेतले गेलेत. पण तुमच्याशी जास्तीत जास्त ज्ञान शेअर करावं ही कुठेतरी इच्छा असते. तर मी आता शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.